कधीकधी आयुष्यात असा एक टप्पा येतो ना, जेव्हा आपण रात्री एकटेच शांत बसून विचार करतो आणि आपल्या डोळ्यातून नकळत पाणी येतं. आपण स्वतःलाच विचारतो की मी इतकी मेहनत करत आहे, मी प्रामाणिकपणे माझे 100% देत आहे, तरीही यश माझ्यापासून नेहमी 2 पावलं दूर का राहतं? माझ्याच वाट्याला हा एवढा संघर्ष का? माझ्यासोबतच नेहमी वाईट का घडतं? आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना अत्यंत सहजपणे पुढे जाताना पाहतो, त्यांची स्वप्ने पूर्ण होताना पाहतो, त्यांना आनंदी पाहतो, आणि तेव्हा आपल्या मनात एक अत्यंत वेदनादायी विचार येतो की माझ्यात नक्की काय कमी आहे? माझे प्रयत्न कुठे कमी पडत आहेत? मित्रांनो, जर तुम्हाला आज असे वाटत असेल, जर तुम्हाला आतून थकल्यासारखे वाटत असेल, तर आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची आणि तुमच्या मनाला अफाट शांतता देणारी गोष्ट सांगणार आहे. तुमच्यात कोणतीही कमी नाहीये. तुमचे टॅलेंट, तुमची मेहनत आणि तुमची प्रामाणिक धडपड एकदम योग्य आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने यशासाठी आणि आनंदासाठी पात्र आहात. तुमच्यात आणि जगातील सर्वात यशस्वी माणसात बौद्धिक पातळीवर कोणताही फरक नाहीये. पण तुमच्या आणि तुमच्या त्या सुंदर यशाच्या मध्ये एक अत्यंत अदृश्य, छोटीशी आणि पारदर्शक भिंत उभी आहे. आणि ती भिंत कोणती आहे माहीत आहे? ती भिंत म्हणजे आपला स्वतःचा दृष्टिकोन किंवा आपला ॲटिट्यूड. आपण नकळतपणे अशा काही विचारांना आणि सवयींना धरून ठेवतो जे आपल्याच प्रगतीला ब्रेक लावत असतात. पण आजचा हा प्रवास तो ब्रेक कायमचा काढून टाकणार आहे. स्वागत आहे तुमचं माइंडफुल पेजेस मराठीमध्ये. आज आपण जेफ केलर या जगप्रसिद्ध लेखकाने लिहिलेल्या ॲटिट्यूड इज एव्हरीथिंग या अत्यंत प्रेरणादायी आणि जगभरातील लाखो लोकांचे आयुष्य मुळापासून बदलणाऱ्या पुस्तकाचा एक अत्यंत सकारात्मक, सविस्तर आणि ऊर्जा देणारा मास्टर क्लास अनुभवणार आहोत. हे पुस्तक तुम्हाला तुम्ही कुठे चुकत आहात हे सांगून कमी लेखत नाही, तर हे पुस्तक तुम्हाला तुमच्या आत दडलेल्या त्या अफाट, अमर्याद आणि अजिंक्य क्षमतेची ओळख करून देते. मित्रांनो, आज आपण स्वतःला आतून नव्याने घडवणार आहोत. त्यामुळे अत्यंत शांत मनाने, एका नव्या आशेने आणि पूर्ण विश्वासाने हा स्वतःला शोधण्याचा प्रवास शेवटपर्यंत अनुभवा. या पुस्तकाची सुरुवात एका अत्यंत सुंदर, साध्या आणि तुमच्या हृदयाला थेट स्पर्श करणाऱ्या उदाहरणाने होते. लेखक तुम्हाला तुमच्याच आयुष्याची एक खिडकी दाखवतात, ज्याला ते आपली मानसिक खिडकी म्हणतात. कल्पना करा, तुम्ही एका अत्यंत सुंदर, प्रशस्त आणि उबदार घरात आहात. त्या घराला एक मोठी काचेची खिडकी आहे आणि त्या खिडकीबाहेर एक अत्यंत सुंदर, हिरवागार, फुलांनी आणि संधींनी भरलेला अफाट निसर्ग आहे. बाहेर सूर्यप्रकाश आहे आणि एक सुंदर जग तुमची वाट पाहत आहे. पण अडचण अशी आहे की त्या खिडकीच्या काचेवर बाहेरून धूळ, माती आणि चिखल उडालेला आहे. आता जेव्हा आपण त्या खिडकीतून बाहेर बघतो, तेव्हा आपल्याला बाहेरचे जग कसे दिसते? ते जग आपल्याला अस्पष्ट, धुरकट, राखाडी आणि निराशाजनक वाटते. आपल्याला बाहेरचे सौंदर्य दिसतच नाही. मित्रांनो, आपले मन आणि आपला दृष्टिकोन हा हुबेहूब या खिडकीसारखाच आहे. जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपली ही मानसिक खिडकी एकदम स्वच्छ, पारदर्शक आणि नितळ असते. लहान मुलाला कधीच वाटत नाही की तो काही करू शकत नाही. त्याला आकाशाला गवसणी घालण्याची स्वप्ने पडतात. त्याला जगातला सर्वात मोठा माणूस व्हायचे असते. पण जसजसे आपण मोठे होतो तसतसे हे जग, ही परिस्थिती आणि आपले अनुभव आपल्या खिडकीवर निराशेचा चिखल फेकायला सुरुवात करतात. जेव्हा शाळेत आपल्याला कमी मार्क मिळतात आणि कुणीतरी आपल्याला ढ म्हणतं, हा पहिला चिखल. जेव्हा आपण एखाद्यावर मनापासून प्रेम करतो आणि ती व्यक्ती आपल्याला सोडून जाते किंवा फसवते, हा दुसरा आणि अत्यंत वेदनादायी चिखल. जेव्हा आपण प्रचंड उत्साहाने एखादा नवीन व्यवसाय सुरू करतो आणि तो बुडतो, किंवा अनेक मुलाखती देऊनही आपल्याला नोकरी मिळत नाही, हा तिसरा चिखल. आणि समाजाने, नातेवाईकांनी आपल्या मनात निर्माण केलेली भविष्याची भीती,
हा चौथा चिखल. आणि बघता बघता वयाच्या 25व्या किंवा 30व्या वर्षापर्यंत आपली ती निरागस आणि स्वच्छ मानसिक खिडकी या नैराश्याने, भीतीने आणि अपयशाच्या विचारांनी पूर्णपणे धुरकट आणि काळीकुट्ट होऊन जाते. आणि मग आपण जेव्हा त्या अस्वच्छ खिडकीतून या जगाकडे पाहतो, तेव्हा आपल्याला सगळीकडे फक्त अडचणी, धोके आणि स्वार्थी लोकच दिसतात. आपल्याला वाटते की हे जगच खराब आहे, इथे कुणीच चांगले नाहीये आणि माझ्या नशिबातच दुःख लिहिले आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट अत्यंत शांतपणे समजून घ्या, यात तुमची कोणतीही चूक नाहीये. प्रवासात खिडकीवर धूळ उडणे ही एक अत्यंत नैसर्गिक आणि साधी गोष्ट आहे. जग घाणेरडे नाहीये, फक्त तुमची पाहण्याची खिडकी थोडीशी अस्पष्ट झाली आहे. जेफ केलर अत्यंत प्रेमानं आणि विश्वासानं आपल्याला एक उपाय सांगतात. ते म्हणतात की बाहेरचे जग अत्यंत सुंदर आहे आणि ते तुमच्यासाठी दोन्ही हात पसरून उभे आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचे आहे, स्वतःच्या हातानं एक सकारात्मकतेचा आणि आत्मविश्वासाचा रुमाल घ्यायचा आहे आणि तुमची ती मानसिक खिडकी पुन्हा एकदा स्वच्छ करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःवरचा विश्वास पुन्हा मिळवता, भूतकाळाची ती धूळ पुसून टाकता आणि एका नव्या दृष्टिकोनातून जगाकडे पाहता, त्या दिवशी हे जग तुम्हाला अफाट संधी, प्रेम आणि यश द्यायला सुरुवात करते. खिडकी स्वच्छ करणं हे एका दिवसाचे काम नाहीये. ती तुम्हाला रोज सकाळी उठून सकारात्मक विचारांनी स्वच्छ करावीच लागते. या पुस्तकातील दुसरा आणि अत्यंत जादुई नियम आहे माणूस नावाचा अवाढव्य चुंबक. मित्रांनो, आपण नेहमी विचार करतो की नशीब कसे काम करते, काही लोकांना यश इतक्या सहज कसे मिळते. लेखक मानवी मानसशास्त्राचा एक अत्यंत सकारात्मक आणि विज्ञानावर आधारित नियम जगासमोर आणतात. ते म्हणतात की तुमचा मेंदू हा एक अवाढव्य आणि अत्यंत शक्तिशाली चुंबक आहे. तुम्ही दिवसभर जे विचार करता, तेच विचार एका भयंकर ऊर्जेमध्ये बदलतात आणि तशाच परिस्थितीला, तशाच लोकांना तुमच्या आयुष्यात खेचून आणतात. जर आपण दिवसभर आपल्या संकटांबद्दल, आपल्या वाढत्या कर्जाबद्दल, आपल्या आजारपणाबद्दल आणि आपल्या प्रॉब्लेम्सबद्दल विचार करत राहिलो, तर आपण नकळतपणे आणखी प्रॉब्लेम्स आणि आणखी निगेटिव्ह गोष्टी स्वतःकडे ओढून घेत असतो. कारण आपण आपले संपूर्ण लक्ष फक्त आणि फक्त त्या अडचणींवर केंद्रित केलेले असते. जेव्हा तुम्ही म्हणता की माझ्याकडे पैसेच नाहीत, तेव्हा तुमचा मेंदू तुम्हाला अशाच गोष्टी दाखवतो ज्यामुळे तुम्हाला अधिक गरिबी जाणवेल. पण याचा उलटा विचार करा. जर तुम्ही आजपासून स्वतःला सांगायला सुरुवात केली की माझ्याकडे संकटांवर मात करण्याची अफाट ताकद आहे, माझे आयुष्य दररोज नवनवीन संधींनी भरून जात आहे, मी यशाच्या खूप जवळ आलो आहे, जे काही घडत आहे ते माझ्या भल्यासाठीच घडत आहे, तर मित्रांनो, चमत्कार इथेच घडतो. तुमचा तो मेंदू नावाचा चुंबक या विश्वातून योग्य लोक, योग्य संधी आणि योग्य परिस्थिती तुमच्या आयुष्यात खेचून आणायला लागतो. तुमच्या मेंदूत एक विशेष प्रकारचा रडार असतो. हा रडार तुम्ही जे विचार करता तेच तुम्हाला वास्तवात दाखवतो. समजा तुम्ही एखादी नवीन लाल रंगाची गाडी घेण्याचे ठरवले. तुम्हाला अचानक रस्त्यावर सगळीकडे लाल रंगाच्या गाड्या दिसायला लागतात. त्या गाड्या आधी रस्त्यावर नव्हत्या का? होत्या, पण कालपर्यंत तुमचा रडार त्यांच्यावर फोकस करत नव्हता. अगदी तसेच यशाचे आहे. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करता, पैशांचा विचार करता, संधींचा विचार करता, तेव्हा हा रडार तुमच्या आजूबाजूला लपलेले यशाचे मार्ग शोधून काढतो, जे कालपर्यंत तुम्हाला दिसत नव्हते. तुम्ही आधीपासूनच एक प्रचंड शक्तिशाली चुंबक आहात. आजपासून फक्त चांगल्या आणि तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींना आकर्षित करायला सुरुवात करा. यानंतर पुस्तकात एका अत्यंत साध्या पण चमत्कारिक सवयीबद्दल सांगितले आहे. ती सवय म्हणजे तुमच्या शब्दांची जादू. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला कोणी भेटतो आणि विचारतो, काय मित्रा, कसा आहेस, कसं चाललंय सगळं, तेव्हा तुमचे उत्तर काय असते? अनेकदा आपण सहज म्हणून जातो, काय यार, बस चाललंय कसं तरी, ऑफिसचं खूप टेन्शन आहे, खूप थकलोय यार, मजेत नाहीये.
आपल्याला वाटते की आपण फक्त बोलत आहोत, आपण फक्त टाइमपास करत आहोत. पण मानसशास्त्र आणि विज्ञान सांगते की तुम्ही जे शब्द स्वतःबद्दल वापरता ते शब्द तुमचे अंतर्मन अत्यंत लक्ष देऊन ऐकत असते आणि ते शब्द खरे मानून शरीराला तसे आदेश देत असते. जेव्हा तुम्ही वारंवार म्हणता की मी थकलोय, माझे आयुष्य खराब आहे, तेव्हा तुमचे शरीर खरोखरच थकल्यासारखे वागायला लागते. तुमची ऊर्जा कमी होते. लेखक एक अत्यंत सुंदर आणि तुम्हाला आतून पॉवरफुल बनवणारी सवय सांगतात. ते म्हणतात की आजपासून जेव्हा तुम्हाला कुणीही विचारले की तू कसा आहेस, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एक अत्यंत छान आणि आत्मविश्वासपूर्ण स्माईल आणा आणि अत्यंत उत्साहाने सांगा, अफाट, मी खूप मजेत आहे, मी जगातील सर्वात भारी आयुष्य जगत आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की अरे, माझ्या आयुष्यात तर खूप प्रॉब्लेम्स आहेत, माझ्या खिशात पैसे नाहीत, मग मी अफाट कसा असू शकतो, मी खोटे का बोलू. पण मित्रांनो, ही खोटेपणाची नव्हे तर स्वतःला दिलेली एक सकारात्मक ऊर्जा आहे. जेव्हा तुम्ही उत्साहाने म्हणता की मी अफाट आहे, तेव्हा तुमच्या शरीरात एका सेकंदात सकारात्मक ऊर्जेची लाट उसळते. तुमचे खांदे ताठ होतात, तुमच्या डोळ्यात एक चमक येते आणि तुमचा ताण अर्ध्यावर येतो. आणि जो माणूस तुम्हाला हा प्रश्न विचारत असतो तोही तुमची ती ऊर्जा बघून खूप आनंदी आणि प्रभावित होतो. लोक नेहमी ऊर्जावान, हसतमुख आणि सकारात्मक माणसांच्या जवळ राहणे पसंत करतात. जर तुम्हाला व्यवसायात मोठे व्हायचे असेल किंवा नोकरीत बढती हवी असेल तर तुम्हाला ही सकारात्मक ऊर्जा दाखवावीच लागेल. शब्दांमध्ये खरोखरच एक अफाट जादू असते. आजपासून स्वतःसाठी आणि इतरांसाठी फक्त आणि फक्त प्रेरणादायी शब्द वापरायला सुरुवात करा. आणि याच शब्दांच्या जादूमध्ये लेखक आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीपासून सावध करतात. ती गोष्ट म्हणजे तक्रार करणे. आपण सर्वजण कधी ना कधी तक्रार करतो. हवामानाची तक्रार, ट्रॅफिकची तक्रार, वाढत्या महागाईची तक्रार. पण मित्रांनो, सतत तक्रार करण्याची सवय ही एका अत्यंत धोकादायक आजारासारखी आहे. लेखक म्हणतात की जेव्हा तुम्ही तक्रार करता तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील नियंत्रणाचा रिमोट दुसऱ्याच्या हातात देत असता. तुम्ही स्वतःला बिचारे सिद्ध करत असता. एक अत्यंत वास्तववादी नियम नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही जेव्हा स्वतःच्या प्रॉब्लेम्सबद्दल इतरांकडे तक्रार करता तेव्हा ऐकणाऱ्या 80% लोकांना तुमच्या प्रॉब्लेम्सशी काहीही घेणे देणे नसते आणि उरलेल्या 20% लोकांना आतून आनंद होत असतो की तुम्ही अडचणीत आहात. त्यामुळे स्वतःच्या वेदनांचे प्रदर्शन करणे थांबवा. तुमच्या प्रॉब्लेम्सची जबाबदारी स्वतः घ्या आणि ते सोडवण्यासाठी कृती करा. पुस्तकातील चौथा आणि तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देणारा नियम म्हणजे तुमची सोबत आणि तुमची संगत. तुम्ही ती जगप्रसिद्ध म्हण नक्कीच ऐकली असेल की तुम्ही त्या 5 लोकांची सरासरी असता ज्यांच्यासोबत तुम्ही तुमचा सर्वात जास्त वेळ घालवता. मित्रांनो, आपण अनेकदा अशा लोकांच्या संगतीत राहतो जे सतत स्वतःच्या आयुष्याबद्दल रडत असतात, जे इतरांना नावे ठेवतात, ज्यांच्याकडे भविष्याचे कोणतेही विजन नसते आणि जे स्वतः काहीच मोठे करत नाहीत. हे लोक मनाने वाईट नसतात, त्यांच्याबद्दल आपल्या मनात आदरही असतो, पण त्यांची ती नकारात्मक ऊर्जा नकळतपणे आपल्या अंगावर येते. जर तुम्ही अशा लोकांसोबत राहत असाल जे म्हणतात की बिझनेस करणे खूप कठीण आहे, आपण सामान्य लोक आहोत, तर तुम्ही कधीही बिझनेस सुरू करण्याचे धाडस करू शकणार नाही. जेफ केलर अत्यंत प्रेमाने पण ठामपणे आपल्याला सल्ला देतात की जर तुम्हाला उंच आकाशात गरुडासारखी झेप घ्यायची असेल तर तुम्हाला जमिनीवर चालणाऱ्या आणि तक्रार करणाऱ्या लोकांसोबत राहणे थांबवावे लागेल. तुमची ऊर्जा अत्यंत मौल्यवान आहे. ती ऊर्जा अशा लोकांसोबत शेअर करा जे तुम्हाला प्रेरणा देतात, जे तुमच्या छोट्याशा यशावरही तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप देतात, जे लोक तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवतात, तुम्हाला प्रोत्साहन देतात आणि जे स्वतः आयुष्यात काहीतरी मोठे करण्यासाठी धडपडत आहेत. जर तुमच्या आजूबाजूला वास्तवात असे सकारात्मक लोक नसतील तर घाबरू नका. चांगल्या पुस्तकांशी मैत्री करा, प्रेरणादायी ऑडिओ ऐका, यशस्वी लोकांचे व्हिडिओ पहा. ते तुमचे नवे मित्र बनतील.
तुम्हाला नकारात्मक लोकांशी भांडण्याची गरज नाहीये. फक्त अत्यंत शांतपणे स्वतःचा वेळ त्यांच्यापासून कमी करा आणि स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुमची ती स्वच्छ केलेली खिडकी पुन्हा कुणालाही खराब करू देऊ नका. आता आपण या पुस्तकातील अत्यंत महत्त्वाच्या आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने कृती करायला ऊर्जा देणाऱ्या अंतिम नियमाकडे वळूया. तो नियम म्हणजे आपल्या सुरक्षित वर्तुळाच्या म्हणजेच कम्फर्ट झोनच्या बाहेर पडणे आणि स्वतःच्या भीतीवर हसत हसत मात करणे. मित्रांनो, आपल्या सर्वांकडे काहीतरी खूप छान टॅलेंट असते. कुणाला चांगला बिझनेस करायचा असतो, कुणाला एखादी नवीन कला शिकायची असते, कुणाला स्टेजवर जाऊन हजारो लोकांसमोर बोलायचे असते. आपण स्वप्ने खूप मोठी पाहतो, पण जेव्हा प्रत्यक्ष कृती करण्याची वेळ येते तेव्हा आपण एक पाऊल मागे घेतो. का? कारण आपल्याला एक छोटीशी आणि अनामिक भीती वाटत असते. मी नापास झालो तर काय होईल? माझे नुकसान झाले तर काय होईल? माझे नातेवाईक किंवा समाज माझ्यावर हसेल का? आणि या एका खोट्या भीतीमुळे आपण स्वतःला एका सुरक्षित कवचात थांबवून ठेवतो. आपण विचार करतो की जसे चालले आहे तसे चालू दे, कशाला उगाच रिस्क घ्या. पण मित्रांनो, जरा एका लहान बाळाचा विचार करा. जेव्हा एक लहान बाळ पहिल्यांदा रांगायला आणि त्यानंतर चालायला शिकते तेव्हा ते किती वेळा खाली पडते? अनेक वेळा, 100 वेळा. पण ते बाळ कधीच असा विचार करत नाही की कदाचित चालणे माझ्या नशिबातच नाहीये. माझे आईवडील आणि सगळे माझ्यावर हसतील. मी आता पडणार नाही. मी आता आयुष्यभर रांगतच राहीन. ते बाळ अत्यंत गोड हसते, धडपडते, पुन्हा उठते आणि एक दिवस अत्यंत आत्मविश्वासाने आणि आनंदाने धावायला लागते. आपण सर्वजण आतून तेच धाडसी आणि निरागस लहान बाळ आहोत. आपण फक्त मोठे होताना लोकांचे ऐकता ऐकता ते पडण्याचे आणि पुन्हा उठण्याचे धाडस कुठेतरी विसरून गेलो आहोत. आपण समाजाच्या खोट्या अहंकाराला इतके घाबरलो आहोत की आपण नवीन गोष्टी करून पाहणेच सोडून दिले आहे. मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. अपयश हे यशाच्या विरुद्ध बाजूला नाहीये. अपयश ही यशाचीच एक अत्यंत महत्त्वाची आणि अनिवार्य पायरी आहे. जोपर्यंत तुम्ही चुकत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच नवीन शिकत नाही. थॉमस एडिसनने विजेचा बल्ब शोधताना 10,000 वेळा अपयश पचवले होते. जेव्हा त्यांना विचारले गेले की तुम्ही 10,000 वेळा अपयशी ठरलात तेव्हा ते हसून म्हणाले, मी अपयशी नाही झालो. मी बल्ब न बनवण्याचे 10,000 मार्ग शोधून काढले आहेत. हा असतो खरा दृष्टिकोन. त्यामुळे आज स्वतःला एक वचन द्या. ज्या गोष्टीची तुम्हाला सर्वात जास्त भीती वाटते ती गोष्ट एकदा तरी करून पहा. भीतीवर मात करण्याचा जगातला एकमेव उपाय म्हणजे कृती करणे. चुका, पडा, लोकांचे हसणे सहन करा आणि पुन्हा उभे राहा. तुम्ही जेवढा विचार करत आहात त्यापेक्षा तुम्ही कैक पटींनी जास्त सामर्थ्यवान, हुशार आणि धाडसी आहात. मित्रांनो, ॲटिट्यूड इज एव्हरीथिंग हे केवळ एक पुस्तक नाहीये, तर हा तुमच्या आत दडलेल्या त्या खऱ्या, अत्यंत हुशार, धाडसी आणि यशस्वी माणसाला बाहेर काढणारा एक अत्यंत सुंदर आणि जिवंत प्रवास आहे. या जगात कुणीही तुम्हाला हरवू शकत नाही, कारण तुमच्यातला विजय निसर्गानं आधीपासूनच निश्चित करून ठेवला आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या विचारांची दिशा थोडीशी बदलायची आहे. तुमचा दृष्टिकोन हा तुमच्या आयुष्याचे सुकाणू आहे. ते सुकाणू आता अत्यंत आत्मविश्वासानं आणि प्रेमानं तुमच्या स्वतःच्या हातात घ्या आणि तुमच्या आयुष्याची गाडी तुमच्या स्वप्नांच्या दिशेनं वळवा. स्वतःवर शंका घेणं, स्वतःला कमी लेखणं आणि परिस्थितीला दोष देणं आज आणि याच क्षणी थांबवा. मित्रांनो, स्वतःच्या क्षमतेवर आजपासून 100% विश्वास ठेवायला सुरुवात करा. या संपूर्ण मास्टर क्लासमधील कोणता नियम तुम्हाला सर्वात जास्त आवडला, तुमच्या हृदयाला भिडला आणि तुम्ही आजपासून कोणती नवीन सकारात्मक सवय सुरू करणार आहात हे मला खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. जर या व्हिडिओनं तुमच्या मनातील शंका दूर करून तुम्हाला एक नवी उमेद, नवी दिशा आणि एक अफाट ऊर्जा दिली असेल तर व्हिडिओला आताच लाईक करा. धन्यवाद.